नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। सगळ्या वीक्षकांक तुळशी पर्वेची शुभेच्छा। आज घराघरात तुळशी लग्नाचो उत्सव साजरो जालो। कार्तिक शुक्ल मासात द्वादशी दिवसात जावचो तुळशी विवाह म्हणल्यार तुळशी लग्नाचो कार्यक्रम आज कारवारात घरान-घरा आणि प्रत्येक देवस्थानाच्या तुळशी कडेन मोठ्या उमेदीन जालो। कारवारात आपापल्या कुटुंबात पूर्वजाल्या पद्धतीप्रमाणे हो तुळशी विवाह कार्यक्रम करतात। तुळशी कट्ट्या बाजून गोलाकार रीतीन कोबू बांधून गोबो, फुला, तोरण असे कुटुंब पद्धतीप्रमाणे तुळशी कट्ट्या बाजून सजवून मुखार रांगोळी घालून तिनसांज जात्रेत तुळशीचेर विद्युत दीपान अलंकार करून सुशोभित करून रात्रीन तुळशीची पूजा करून कुटुंबाल्या सदस्याल्या उपस्थितीत तुळशीचेर लग्न लावची प्रथा आसा। नंतर चिरमुरे घेऊन तुळशी गोल फिरून गोविंदा गोविंदा म्हण चिरमुरे उडवून अखेर तीर्थप्रसाद वितरण करतात। घरातले सवाशिणी या तुळशील्या लग्नाक भाग घेऊन हूटभरची पद्धतीप्रमाणे धार्मिक कार्य करतात। अशा या तुळशी लग्नाचो कार्यक्रम या वर्साक मोठ्या उमेदीन साजरो जालो। Goinda, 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 Goinda.